नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वरणे. तर मंडळी आज पण आपण जत्रेकच जातो. ह्या भिरवंड्याच्या जत्रेक जातो. भिरवंडे म्हणजे खैला. आपण तर एकदा धबधब्यात गेलेलो माहिती आहे, खलांतर भिरवंडे ताच भिरवंडे. खाली 2-4 दिवस जाऊ नव्हतो जत्रेक, कारण की त्या साकेडीच्या जत्रेक गेलो. त्या दिवशी पाऊस पडलेलो बघा, सर्दी झालेली जरा, म्हणून घरात होतो. आणि हे बघा, हे सगळे माझ्या जत्रेप्रेमी जत्राप्रेमी सगळे मंडळी असत. हे बघा, हे सगळे गुरु दादा, बंटी दादा, योगेश दादा, ते बघा ते दोन. तुमका अजून हे नवीन होत आमच्यात. हे बघा डिस्को दादा, खान काका, हे बघा यो जयेंद्र. हे आता सगळे मिळून आम्ही जातो. थंयसून सरळ जाऊचा आणि लेफ्ट. चला बघा आता मंडळी, भिरवंड्याच्या जत्रेक पोचलं. थंय पोचल्यावर ना ग्रामस्थ बोलले की ना थंयचो व्हिडिओ करू शकत नाही, म्हणून ना थंय नाटक चालू होतं. मग मी त्यांना विचारलं की नाटकाचं करू शकतो, तर ते बोलले की कर. म्हणून मी नाटकाचं केलंय, तो बघा आता. चला बघा. Yeah.
नाट्यशिरो वैद्य अमित सावंत तसेच संजय सावंत यांनी माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी हे मला 100-100 रुपये पारितोषिक दिले आहे. तुमच्याही त्यांच्या आभार मानून पुनश्च दशाब्द नाटकाला हात पाहिजे गया पण मनात फरक पाठवलं पाणी घेऊन ये मला गेला पाणी आलं त्याच्या वाईट दिवसाची पण स्वप्न पडायला लागली वाटतं.
नाही दिला कंप्लीट होता ह्यो मी जत्रेचा व्हिडिओ असं म्हणणं आहे ना, पण तुमका नाटकाचा व्हिडिओ म्हणून असं सांगताय. पण ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट, टाटा.